कुक अँड रीड विथ जान्हवी या चॅनलमध्ये परत एकदा सगळ्यांचं खूप स्वागत। आज मी दाखवणार आहे पोटॅटो चिली फ्रँकी याची रेसिपी। आता याच्यामध्ये प्रामुख्याने आपण बटाट्याच्या भाजीचा आणि पोळीचाच वापर करणार आहोत, परंतु फ्रँकीच्या रूपामध्ये जर ती आपण खाल्ली तर ती जास्त टेस्टी लागते आणि नेहमीच्या भाजी पोळीचा जेव्हा कंटाळा आलेला असतो तेव्हा अशा प्रकारची फ्रँकी छान पण लागते आणि आपल्याला घरचं पौष्टिक जेवण पण मिळतं। तर याच्यासाठी आपण बटाट्याची भाजी, थोडं टोमॅटो सॉस, थोडं शेजवान सॉस, थोडंसं चीज, थोडं पिझ्झा मिक्स यांचा वापर करणार आहोत। पिझ्झा मिक्स ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तर ते तुम्ही स्किप करू शकता। त्यानंतर आपण पोळी वापरणार आहोत। आता याच्यामध्ये ही जी बटाट्याची भाजी आहे ही तयारच आहे, परंतु थोडंसं बटर आणि तेल घालून आपण ही भाजी छानपैकी पॅनमध्ये परतून घेणार आहोत आणि त्यामध्ये थोडंसं टोमॅटो सॉस, थोडं शेजवान सॉस, चिली फ्लेक्स आणि पिझ्झा मिक्स घालून त्याला छान परतून घेणार आहोत आणि हे स्टफिंग आपण फ्रँकीसाठी वापरणार आहोत। आता पोळीला सुद्धा आपण टोमॅटो सॉस सगळीकडनं लावून घेतलेला आहे। माझ्याकडे जी पोळी होती ती खूप मोठी होती, म्हणून मी त्याचा अर्धा भाग करून त्याची एक फ्रँकी तयार करणार आहे। आता त्यासाठी मी पोळीला सगळीकडे टोमॅटो सॉस लावून घेतला आहे। त्याचबरोबर तुम्ही मेयोनीजचाही वापर करू शकता, ते पण छान लागतं। आता अशा प्रकारे टोमॅटो सॉस लावून घेतला, त्यामध्ये हे स्टफिंग बटाट्याचं भरलं, त्याच्यामध्ये चीज घातलं आणि मग त्याला छानपैकी पोळीला रॅप करून घेतलं आणि थोडं बटर पॅनला लावून दोन्हीकडनं छानपैकी क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घेतलं आणि अशी ही आपली एकदम टेस्टी आणि झटपट होणारी, त्याचप्रमाणे पौष्टिक असणारी फ्रँकी होते तयार।